लेट्स अंडरस्टैंड डिफरेंट इमोशंस इन उड़िया, हिंदी एंड मराठी. ठीक आहे. ମୁଁ ବହୁତ ଖୁସି ଅଛି. मी खूप खुश आहे आज. ମୁଁ ବହୁତ ରାଗିଛି. मला खूप राग येत आहे. मी खूप रागवलेली आहे. मतलब मैं बहुत गुस्सा हूँ. हं. ମୁଁ କାନ୍ଦୁଛି. मी रडत आहे. बहुत जोर से कांदुची. मी खूप मोठ्याने रडत आहे. मैं एक थप्पड़ मारा. मी एक कानाखाली मारेन. कानाखाली मारेन. अब इमोशन से जाके हम भर में पहुंच गए. क्रिया में चल रहा है अभी. क्रिया चल रहा है. मी थप्पड़ मारत आहे. मी कानाखाली. मैं डांस कर रहा हूँ. मी नाचणार आहे. मी नाचत आहे. मैं क्रिकेट खेल रहा हूँ. मी क्रिकेट खेळत आहे. ମୁଁ ରୋଷେଇ କରୁଛି. मी जेवण बनवत आहे. मी स्वयंपाक करत आहे. ମୁଁ ଶୋଇଛି. मी झोपणार आहे. मी झोपणार आहे. ମୁଁ ଖାଉଛି. मी जेवण करत आहे मी जेवण करत आहे. किंवा मी जेवण ମୁଁ खात आहे. दौडूची. मी पळत आहे. मी पळत आहे. मी धावत आहे. मी धावत आहे. मी एक खिच के मारत आहे. मी एक कानाखाली मारेन असंच बोलतात मराठीमध्ये. मी कानाखाली मारेन. नाहीतर एक जोरात देईन. जोरात देन. बाप रे, इतना जोर मारेगी तो फिर काम खत्म.